काय ते पुरवलं तर त्याला मी मुली यश पदारी न माहित पाहिजे दोन सुनापेट चालले तीन अरे तुम्ही दोन सुनापेट लावलो आमच्या पहिले दुसऱ्या पार्टीनं काजर झाला आणि ते लिहून काय पाडलं माझं ते समजा पाहिजे मागचं का नाही
मग तुझ्या सासूबाईच्या घरात पेट मारून 3 लाख मागल्या 4 लाख दिला असलेली दुखी नसलेली सुखी मुलायची काय ते पुरवलं होतं Kaya namin mo niya siya pagkalit ng mind fiber. Tidak, tidak, kamu putus dulu, saudara. Dia kau keluarkan,